शेतकरी या ब्रँड मध्ये जन्माला यायला नशीबच लागतं. लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी जग मारतोय बॉलिवूड. म्युझिक हाय जोरात नाचतो या तोऱ्यात, वावर पावर फेक आहे. बांगला हाय गाडी बी बिळदार बॉडी बी, निशान दाढी गावरान मुंडे गावरान मुंडे. देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे गावरान मुंडे. आणि देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे गावरान मुंडे. मातीत राहन रांगड बोलन, रुबाबी चालन, कुंकार बघन, बिंदाच नडन, तिकाट वडन, लाडात नाही यायचं निघायचं कडन. दोन जोडी बैल आहेत, 5 मजीबी आहेत, नजीबी गावरान मुंडे काय सांगतो गावरान मुंडे. देशी हे जगतो, शेती बी करतो, आयटीत फिरतो, करतो काम धंदे गावरान मुंडे अंगाशी गावरान मुंडे.